You know what? I want you all to sing with me. Will you? Chalo, let's do this. 1, 2, 3. जय सूर्य भावना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज क्रिएशन मराठी आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावना आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण न्यू स्टँडिंग लिरिकल स्टॅटस एडिटिंग करणार आहोत. तर भावना आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशाच नवीन प्रकारचे स्टॅटस एडिटिंग इथं शिकवत असतो. तर भावना आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावना तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि भावना तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण नसल्या किंवा तुम्हाला कोणता प्रॉब्लेम असल्या आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावना जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायची आहे. अलाइट मोशन ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला अलाइट मोशन ॲपमध्ये बुकमार्क प्रीसेटिंग आणि शेकिपिक प्रीसेटिंग इम्पोर्ट करून घ्यायची आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला इथं बुकमार्क प्रीसेटिंग ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय जे अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला इथे एक इमेज आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. इमेज घेतल्यानंतर मूव्ह ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे. इमेज आपल्याला थोडासा झूम करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला तो इथे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत आपला इमेज आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथे स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपण एक लिरिकल व्हिडिओ दिलेला आहे तो आपल्याला तिथं ॲड करून घ्यायचा आहे. लिरिकल व्हिडिओ ॲड केल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं त्या लिरिकल व्हिडिओवरती आपल्याला टच करायचं, ब्लेंडिंग ऑपेसिटीमध्ये जायचं आहे आणि लायटिंगमध्ये जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर साऊंडच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला इथं साऊंड एकदम 0 करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे. फोल्डरमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथून समोर जे काही इमेजेस आहेत ते आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर सर्वच आपल्याला इथं आता बीटप्रमाणे आपले जे इमेजेस असतील ते आपल्याला सर्व तिथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर भावना मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस तिथे ॲड करून घेऊन घेतो. तर पण आपले सर्व इमेज जे इथे ॲड करून झालेले आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला यायचं आपल्याला इथं 11.16 सेकंदापर्यंत यायचं आहे. त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे एक आपण ब्लॅक साईड इमेज दिलेला आहे तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे. ब्लॅक साईड इमेज ॲड केल्यानंतर काय करायचं, आपल्याला मूव्ह ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन आपल्याला अशा पद्धतीने तो खाली घेऊन घ्यायचा आहे. खाली घेऊन घेतल्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपण एक टेक्स्ट पी तिथे दिलेला आहे तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे आणि आपल्याला मूव्ह ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे, थोडासा लहान करून घ्यायचा आहे आणि आपल्याला व्यवस्थित असा तो खाली इथे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे आणि आपल्याला आपला टेक्स्ट पी आणि ब्लॅक साईड इमेज तिथपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे शेकिपिक द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथे बॅक यायचं आहे. आपला शेकिपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर एक नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बनत तो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथं सर्वात खाली यायचं आहे. सर्वात खाली आल्यानंतर आपल्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. पेस्ट इफेक्ट करून दिल्यानंतर परत आपल्या इमेजवरती टच करायचं आहे, ब्लेंडिंग ऑपेसिटीमध्ये जाऊन ब्लेंडिंग अशी कमी करून घ्यायची आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला शेकिपिक प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता या 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला 11.16 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि पहिला इमेज सोडून द्यायचा आहे आणि दुसऱ्या इमेजवरती टच करून आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे.
त्यानंतर परत एक इमेज सोडून द्यायचा आणि परत त्या समोरच्या इमेजवरती टच करून आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत एक सोडून द्यायचा आणि परत त्या समोरच्या इमेजवरती टच करून आपल्याला तो इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तर लास्टपर्यंत आपल्याला एक सोडायचा, एक घ्यायचा आहे. असं करत आपल्याला इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. एक घ्यायचा, एक सोडायचा आहे आणि लास्टपर्यंत आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तर बघा आपला इफेक्ट इथे पेस्ट करून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक घेऊन जायचं आहे. परत आपला शिकपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता या 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे 11.16 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे आणि पहिल्या इमेजवरती टच करून आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि परत आता आपण एक इमेज सोडलेला आहे. तर एका इमेजेसला आपल्याला तो इफेक्ट तिथं लास्टपर्यंत आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. तर पण आपला इफेक्ट आता हा इथं देऊन झालेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. परत आपला शिकपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला इथं 3 लेअर आपण HDR इफेक्ट दिलेला आहे. त्या 3 लेअर आपल्याला तिथं कॉपी 3 लेअर करून घ्यायचे आहेत. परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे आणि आपल्याला तिथं परत 3 लेअर तिथं पेस्ट लेअर करून द्यायचे आहे आणि आपल्याला इथे व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचं आहे आणि 3 लेअर जे आहेत आपल्याला तिथं याच्या पद्धतीने वाढवून घ्यायचे आहेत. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला व्हिडिओ आता इथं गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचं आहे आणि व्हिडिओवरती टच करून आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहणं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.